हो दसरे पर खरा उपास पूरा हां बिचारले दसरे पर बाकी भी साठवला 10 रुपये फसगोच काय काढ काढ जोरण काढ जोरण चला नाही ड्रायव्हर बोलायचं मग बे जाऊ तू अरे तू अंग दबाय दोरेन आप काढ नाकच आप जोरेप काढत देख नाही जोरे ते का देख निखळ गो देख उच केलो तू रा पप्पा फुल गोजो को होतो छत झाला होता हां पप्पा जान जाऊ देख की तो जाय दारो जवळ एक्सल तुट बस पप्पा नट निकर को ना हां नट कोण डिझेल सबको बस फिट कर डिझेल फुल रे काढ अजून हाय काय हाय काढ किचर हाय डिझेल भराय आम बस गोर